क्लस्टरिंग कुठे पाहिलं होतं किंवा मी सांगितलं होतं कधी आठवते? नाही, फक्त सुरुवातीला बहुतेक अनसुपरवाइजच्या वेळेस. ओके, हां, कोणाला माहिती असेल तर सांगा. सुपरवायझर. कोणीतरी ट्राय करतो सांगायचं. आय डोंट नो. माईक बंद झालं का सर माझा? आहे ना, हॅलो. चालतं. आणखी कोणीतरी सांगत होतं. ओके. तुम्ही येस. ते बायनिंग आणि क्लस्टरिंग असं काय तर सांगितलं. बिनिंग आणि क्लस्टरिंग असं काय सांगितलं होतं का? हम्म. ओके, फाईन, असू दे, ठीक आहे. सो सांगतो की अनसुपरवाइजमध्ये एक्झॅक्टली काय आहे आणि काय नाही. ओके, त्या अगोदर काही गोष्टी आहेत ज्यांना क्लिअर करणं मला महत्त्वाचं वाटते. सी, सॅम्पलिंगसाठी मी तुम्हाला गोष्टी सांगितल्या होत्या. रॅन्डम सॅम्पलिंगमध्ये ओव्हर सॅम्पलिंग, अंडर सॅम्पलिंग. ओके, पुढे आपण डिटेलमध्ये पाहू अपकमिंग जे काय लेक्चर येतील त्यामध्ये, बट आता फक्त ओव्हरव्ह्यू देतोय. अंडर सॅम्पलिंग, ओव्हर सॅम्पलिंग आणि आणखी एक मेथड होती स्मोट टेक्निक म्हणून, राईट, जी की ना या तिन्ही टेक्निक्स तुम्ही इम्बॅलन्स डेटा बॅलन्स करण्यासाठी पण वापरतात, जे की आपण ऑलरेडी भरपूर वेळेस लेक्चरमध्ये डिस्कस केलं आहे. येस सर. ओके, पण लक्षात असू द्या, टेक्निक्समध्ये रॅन्डम सॅम्पलर और ओव्हर सॅम्पलर म्हणतात. स्मोटमध्ये सिंथेटिक मायनॉरिटी ओव्हर सॅम्पलिंग टेक्निक. ओके, स्मोटबद्दल सांगायचं असेल तर लक्षात असू द्या, मी त्या दिवशी पण सांगितलं होतं. ओके, फक्त वरच्यावर मिनिंग माहीत होता, इन डेप्थमध्ये सांगितलं नव्हतं. सो आय एम टेलिंग. ओके, बाकी कुणाला एवढं डेप्थमध्ये माहीत नाही, कोणी विचारत असेल तर. ओके, सो स्मोट इज ओव्हर सॅम्पलिंग टेक्निक. स्मोट ही आहे ती ओव्हर सॅम्पलिंग टेक्निक आहे, वेअर द सिंथेटिक सॅम्पल्स आर जनरेटेड फॉर मायनॉरिटी क्लास. जो काय मायनॉरिटी क्लास आहे त्या क्लाससाठी सिंथेटिक सॅम्पल जनरेट केले जाते. जस्ट अजून एका क्लासमध्ये माझ्याकडनं 100 आहेत आणि दुसऱ्या क्लासमध्ये 10 आहेत, तर मायनॉरिटी क्लास कोणता झाला माझा? 10 वाला. राईट. सो 10 क्लाससाठी मी सिंथेटिक सॅम्पल इथे जनरेट करेल. ओके, आणि याचा यूज कशासाठी केला जाते? जो काय ओव्हरफिटिंगचा प्रॉब्लेम आहे त्यामधून ओव्हरकम करण्यासाठी यूज केला जातो. दॅट्स वाय फॉर द मायनॉरिटी क्लास इट हेल्प्स टू ओव्हरकम फ्रॉम द ओव्हरफिटिंग प्रॉब्लेम. It's generate the virtual training record by linear interpolation for the minority class. जे काय रेकॉर्ड जनरेट करायचे त्यासाठी ते लिनियर इंटरपोलेशनचं, जे तुम्ही M3मध्ये शिकलं असाल अप्लाइड मॅथमॅटिक्स, त्यामध्ये जे काही लिनियर इंटरपोलेशन मॅथ आठवत असेल तर. ओके, बॅकएंडला ते लॉजिक काम करते सिंथेटिक सॅम्पल किंवा रेकॉर्डना व्हर्च्युअल ट्रेनिंग रेकॉर्ड जनरेट करण्यासाठी, लिनियर इंटरपोलेशन. ओके, वाचायचं असेल तर एक वेळेस M3 जाऊन पाहून या. ओके, बट मी परत M3 नाही टीच करणार. ओके, सो माहिती असू द्या की बॅकएंडला कोणतं लॉजिक किंवा बॅकएंडला कोणत्या कन्सेप्ट येतात स्मोट टेक्निकमध्ये. ओके, after that there are synthetic training records are generated by the randomly selecting one or more KNN. सिंथेटिक रेकॉर्ड किंवा सिंथेटिक सॅम्पल हे तर क्रिएट होता सांगितलं. एक लॉजिक सांगितलं की इंटरपोलेशन, लिनियर इंटरपोलेशन, ज्या ठिकाणी व्हर्च्युअल ट्रेनिंग रेकॉर्ड जनरेट होतात. सेकंड, व्हर्च्युअल ट्रेनिंग रेकॉर्ड आणखी कशाने जनरेट होतात त्या सांगितलं होतं की KNN, के नियरेस्ट नेबर डिस्टन्स पण या केसमध्ये कन्सिडर केलं जाते. गॉट इट? येस सर. लास्ट नोट लक्षात असू द्या. फॉर एक्झाम्पल, इन मायनॉरिटी क्लास आफ्टर द ओव्हर सॅम्पलिंग प्रोसेस डेटा इज रिकन्स्ट्रक्टेड अँड सेव्हरल क्लासिफिकेशन मॉडेल कॅन बी अप्लाइड फॉर द प्रोसेस डेटा. ही लास्ट लाईन आहे, फुट नोट आहे, जास्त इम्पॉर्टंट नाही पण माहिती सुद्धा. एक्झाम्पल म्हणून मी सांगितलं की ओव्हर सॅम्पलिंग वगैरे केली तुम्ही. आणखी एक गोष्ट, ओव्हर सॅम्पलिंग करत असेल आणि अंडर सॅम्पलिंग करत असेल तर काय ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस आहेत? एनीवन? ओव्हर सॅम्पलिंग जसं नावात अर्थ आहे त्याप्रमाणे, जर मला माहित नाही पण जसं नावात अर्थ आहे तसं ओव्हर सॅम्पलिंग मध्ये. अरे मग तेच विचारतो मी, काय नावात तर काय ते मला माहिती आहे. हा, म्हणजे आपण आहे एकच कम टू प्रकारचे द मेन सॅम्पल पॉईंट. जास्त घेतो. आपण एकच टाईपचे सॅम्पल्स जास्त घेतो. ओके, आणखी कुणाला काय ॲड करायचं? ओव्हर सॅम्पलिंग मीन्स फार सॅम्पलिंग म्हणजे वी विल टेक मोर सॅम्पल इन वन. ओव्हर सॅम्पलिंगमध्ये काय केलं जाते आणि अंडर सॅम्पलिंगमध्ये काय केलं जाते ते सांगेन. ओके, स्मोथ सध्या समजलं, स्मॉल टेक्निक. येस सर. ओके, हे जो ना एक माझ्याकडे डॉक्युमेंट किंवा एक इमेज आहे पिक्टोरियल फॉर्ममध्ये, लेक्चर संपायच्या अगोदर ते तुम्हाला पूर्ण कन्वे करून सांगतो. स्मोट सांगायचा सध्या मोठं होता कारण आय थिंक त्या दिवशी क्लासमध्ये डिस्कशन झालं होतं. मी सांगितलं की लिनियर इंटरपोलेशन आणि KNN काम करते, सो बॅकएंडला असं काम करत आहे. गॉट इट? येस सर. ओके, हा सर. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, मिसिंग डेटा असेल तर त्या केसमध्ये तुम्हाला माहिती आहे कोणकोणत्या मेथड यूज करायच्या, राईट? कोणी सांगेल?
मिसिंग व्हॅल्यूज असतील तर फास्ट मिसिंग डेटा किंवा मिसिंग व्हॅल्यू असेल डेटा सेटमध्ये तर कोणत्या मेथड्स आपण वापरतो. अरे यार शिकवले ना. हॅलो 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 सर. आहात ना. येस. मग मी तुम्हालाच बोलते सांगा. अरे मी मेथड विचारतोय हाऊ टू डील विथ द मिसिंग व्हॅल्यूज. हा येस आठवलं सर. नाही नाही एक मिनिट थांब बाकीचे. आहे कोणी. काय झालं रे. स्टडी करताय ना पुष्कर. पुष्कर आवाज येतोय ना. हॅलो हॅलो. अथर्व आहे ना पुष्कर. हो पुष्कर नाहीये. नाही ओके. नाही आला. पुष्कर आवाज येतो ना. हा सर आता यायला लागलं. हां ठीक आहे. मेथड्स कोणते कोणते आहेत मिसिंग व्हॅल्यूसोबत डील करण्यासाठी किंवा कोणकोणते अप्रोचेस आहेत आपण कोणकोणते पाहिले क्लासमध्ये मिसिंग व्हॅल्यूसोबत डील करण्यासाठी. मेघा मेथड्स टू डील विथ मिसिंग व्हॅल्यूज. प्रियंका KNN implementation. ओके. आणखी के एन इम्प्युटर रिप्लेस करताय ठीक आहे. आणखी ते सोडून मी जे शिकवलं ते काय झालं. प्रियंका आहात ना. अथर्व आहे ना प्रियंका. येस. काय झालं मग आन्सर दिला हो नाही. प्रत्येक वेळेस विचारायच पाहिजे दुसऱ्याला आहे का नाही आहे का नाही. एवढे VIP आहेत का. आन्सर येत असेल तर हो म्हणा नसेल तर नाही म्हणा. येते आन्सर. ओके. स्टडी करतात का नाही रे तुम्ही. पुष्कर आन्सर माहिती आहे का नाही. सर थोडं थोडं आता ते फील येणे करून ते मीन मीडियन करून. ओके पण कशाने फील करायचं मी तेच विचारतोय. हाऊ टू डील विथ द आउटलायर मी कसं विचारत नाही. कोणत्या मेथड्स आहेत आउटलायर सोबत सॉरी आउटलायर म्हणतो मिसिंग व्हॅल्यूसोबत डील करण्यासाठी हे विचारतोय. नमपाय पाडण्याच्या वेळेस पाहिलेलं आहे आपण जास्त वेळ झाला नाही. बुलियन वगैरे ट्रू फॉल्स ते. अथर्व सर आपण एकतर आपण त्या व्हॅल्यू इम्प्यूट करतो म्हणजे एकतर हायर किंवा लोअर व्हॅल्यूजनी आपल्या ज्या कॉलमच्या हायर किंवा लोअर व्हॅल्यूजने आपण त्या व्हॅल्यू फिल करतो किंवा मग त्याच्या कॉलमचा मीन मेडियन किंवा मोड त्याने आपण इम्प्यूट रिप्लेस आपण त्या व्हॅल्यू फिल करतो. तो लोअर टेल अप्पर टेलमध्ये घुसला जे आउटलायर मध्ये होतं पण बाकी जे मीन मेडियन बोलला किंवा स्टॅटिक व्हॅल्यू इट्स फाईन बरोबर आहे. बट लोअर टेल अप्पर टेल ते तिकडचं आहे आउटलायरचं. मिसिंग आउटलायरचे व्हॅल्यूमध्ये मीन मेडियन मोड तेच मी देन मला पण अगेन सुरुवातीला आठवलं नव्हतं. स्टॅटिक व्हॅल्यू याने तुम्हाला डील करता येईल. सेकंड अप्रोच आहे मिसिंग व्हॅल्यू असतील तर यू कॅन गो फॉर इफ देर आर 10% मिसिंग व्हॅल्यू यू कॅन गो विथ द KNN इम्प्युटर. If there are more than 30% value are missing, in this case you need to take the help of domain expert. Okay, and if the column is not important, then you can drop the data. But just before dropping Yes. data, you need to take the help of your senior or domain expert or team lead or whatever it will be. Fine. लक्षात ठेवा. ओके सर. परत या गोष्टी होणार नाही. ओके. रॅन्डम सॅम्पलिंग आणि होट सॅम्पलिंगकडे येतो. सी रॅन्डम सॅम्पलिंगमध्ये काय होतंय इट रॅन्डम अंडर सॅम्पलिंग म्हणतोय. It involves the reducing the number of sample from majority class to match to be closer than the number of samples in minority class. Okay,
तुमच्याकडे दोन क्लासेस आहेत, एक मेजॉरिटी आणि एक मायनॉरिटी. ओके, जस्ट अजून हा एक तुमचा क्लास आहे आणि हा तुमचा जस्ट अजून दुसरा क्लास आहे. ओके, सो मी यामध्ये तुम्हाला ओळखण्यासाठी मेजॉरिटी आणि मायनॉरिटी कलर यूज करतो. ओके, सो जिथं मी टिक मार्क करतोय हा तुमचा जस्ट ॲज अ मेजॉरिटी क्लास आहे. मी म्हणजे लाईक वॉटर फिलअप केल्यासारखं करतोय आणि हा तुमचा मायनॉरिटी क्लास आहे. गॉट इट? आता तुम्ही अंडर सॅम्पलिंग करतात म्हणजे काय करतात, अंडर सॅम्पलिंगमध्ये इट इन्व्हॉल्व्स द रिड्युसिंग द नंबर ऑफ सॅम्पल फ्रॉम मेजॉरिटी क्लास. तुम्ही या क्लासमध्ये जे काय सिम्पल एक्झाम्पल देतो, हे बिकरमध्ये वॉटर आहे राईट, आणि आपण बिकरमध्ये वॉटर आहे. तुम्हाला दोन्ही इक्वल करायचं आहे. सो तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत. कोणकोणते? फास्ट वेळ नाही, 11पर्यंत घ्यायचे. एक तर आपण बाहेरून ज्या बिकरमध्ये पाणी कमी येतात आपण बाहेरून ऍड करू शकतो, किंवा मग जे फर्स्ट वाला बिकर आहे ज्यात जास्त पाणी येते आपण इकडं करून इक्वल करू शकतो दोन्ही. राईट, हे दोन अप्रोचेस आहेत. सो व्हॉट आय कॅन डू, माझ्याकडे दोन अप्रोच आहेत. जो काय फर्स्टवाला अप्रोच सांगितला, रिड्युसिंग नंबर ऑफ सॅम्पल्स, म्हणजे जे काय वॉटर आहे ना ते रिमूव्ह करणं मेजॉरिटी क्लासपासून. सो याला या लेवल आणण्यासाठी मी काय करू शकतोय, जे काय ना ते वॉटर मी रिड्यूस करू शकतोय, इथून ना या लेवल आणू शकतोय. ओके, जस्ट अजून हे असं काहीतरी याच्या लेवलला, म्हणजे याच्या लेवलला येऊन जाईल. ओके, सो हा झाला अंडर सॅम्पलिंग. म्हणजे अंडर सॅम्पलिंग म्हणजे काय करतात, जे काय तुमच्याकडे मेजॉरिटी क्लासमध्ये सॅम्पल्स आहेत ते सॅम्पल्स बाहेर काढले जातात. ओके, सो रिपीटिंग द सेम पॉईंट, इट इन्व्हॉल्व्स द रिड्युसिंग द नंबर ऑफ सॅम्पल्स फ्रॉम द मेजॉरिटी क्लास टू मॅच ऑर टू बी क्लोजर टू द नंबर ऑफ सॅम्पल्स इन मायनॉरिटी क्लास. ओके, याच्या लेवल नेण्यासाठी. दिस कॅन प्रिव्हेंट द मॉडेल फ्रॉम बिईंग बायस टुवर्ड्स द मेजॉरिटी क्लास. यामुळे फायदा काय होतोय, मॉडेलची जी काय प्रिडिक्शन आहे ते एकाच साईडनं ना किंवा मेजॉरिटी क्लासकडनं कधी बायस होत नाही. बट इट मे लीड टू द लॉस ऑफ पोटेन्शियली इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन ॲज सम डेटा पॉईंट्स फ्रॉम द मेजॉरिटी क्लास आर डिस्कार्डेड. आता तुम्ही या बिकरमधनं पाणी बाहेर टाकता जस्ट अजून, किंवा डेटा सॅम्पल बाहेर काढतात, इन्फॉर्मेशन और डेटा लॉस आहे, राईट? येस. सर. म्हणजे सिम्पल तुम्ही तुमच्या मोबाईलमधून फोटो डिलीट करतात, इमेजेस डिलीट करतात, डेटा बाहेर जातोयच ना, डिलीट होतोयच ना, काहीतरी इन्फॉर्मेशन लॉस होते, राईट? सो सेम थिंग, इथून जर सॅम्पल जर तुम्ही मेजॉरिटी क्लासमध्ये जर बाहेर काढत असाल तर त्या केसमध्ये डेटा लॉस आहे ऑब्वियसली. ॲडव्हान्टेजेस पहा अंडर सॅम्पलिंगचे. सो इट रिड्युसेस द कम्प्युटेशनल कॉस्ट बाय रिड्युसिंग द साईज ऑफ डेटा सेट्स. मेन पॉईंट, इट रिड्युसेस द कम्प्युटेशनल कॉस्ट, कारण डेटा साईज कमी होते. बॅलन्सेस क्लास डिस्ट्रीब्युशन इफेक्टिवली, आणि क्लासना इफेक्टिवली बॅलन्स केले जातात. डिसएडव्हान्टेजेस पहा, इट्स लॉस ऑफ व्हॅल्युएबल डेटा फ्रॉम मेजॉरिटी क्लास, जी काही डेटाचा लॉस होते जे मगाशी मी सांगितलं ते, आणि पोटेन्शियल हार्मफुल फॉर द मॉडेल्स परफॉर्मन्स इफ पॅटर्न इम्पॉर्टन्स आर रिमूव्ड. सपोज या जर डेटामध्ये जर काही इम्पॉर्टंट पॅटर्न जर हिडन असतील आणि तोच जर डेटा जर तुम्ही बाहेर जर टाकत असाल किंवा काढत असाल तर त्या केसमध्ये पोटेन्शियल हार्मफुल लॉस आहे तुमचा आणि मॉडेल परफॉर्मन्सचं पण. फाईन, हे झालं अंडर सॅम्पलिंगबद्दल. नाव कम टू द ओव्हर सॅम्पलिंग. ओव्हर सॅम्पलिंगमध्ये काय होतं, इट इन्व्हॉल्व्स द रिप्लिकेटिंग सॅम्पल्स फ्रॉम मायनॉरिटी क्लास टू इन्क्रीज दिअर नंबर टू द मॅच. ओके, यामध्ये ना रिप्लिकेट और परत ते सॅम्पल जनरेट केले जातात. डुप्लिकेट म्हणलं तरी चालेल. ओके, याला याच्या लेवलला आणण्यासाठी ना डुप्लिकेट सॅम्पल जनरेट केले जातात, रिप्लिकेट केल्या जातात असं म्हटलं तरी चालेल. ओके, याला याच्या लेवलला आणण्यासाठी. सो इट्स इन्व्हॉल्व्स द रिप्लिकेटिंग सॅम्पल्स फ्रॉम द मायनॉरिटी क्लास टू इन्क्रीज द नंबर ऑफ मॅच अप्रोच टू द साईज ऑफ मेजॉरिटी क्लास. ओके, यात ॲड केले जातात, म्हणजे जस्ट रिप्लिकेटिंग असं म्हटलं तरी चालेल, आणि यात बाहेर काढले जातात. दिस हेल्प्स टू फोकस द मॉडेल ऑन मायनॉरिटी क्लास विदाउट लूजिंग इन्फॉर्मेशन. यात इन्फॉर्मेशन वगैरे कोणती लॉस केली नाही की होत नाही किंवा केली जात नाही, फक्त तेच आहे ते सॅम्पलना परत रिप्लिकेट केले जातात. ॲडव्हान्टेजेस पहा, इट प्रिव्हेंट्स इन्फॉर्मेशन लॉस बाय कीपिंग ऑल द डेटा पॉईंट्स इंटॅक्ट. जेवढे होते तेवढे डेटा पॉईंट्स जसे आहेत तसे ठेवून ना इन्फॉर्मेशन लॉस वगैरे केला जात नाही. इट कॅन हेल्प्स टू मॉडेल टू फोकस मोर ऑन मायनॉरिटी क्लास. जो काय मायनॉरिटी क्लास आहे त्यावरती फोकस करायला हे मॉडेलला हेल्प करतं. आता डिसएडव्हान्टेजेस पहा, इन्क्रीज द रिस्क ऑफ ओव्हरफिटिंग. यामध्ये ओव्हरफिटिंगची रिस्क आहे, कारण ना परत तेच तुम्ही रँडम आणि रिप्लिकेट सॅम्पल जनरेट करतात. ॲज यू नो द मॉडेल मे लर्न द रिडंडंट पॅटर्न फ्रॉम द डुप्लिकेट डेटा. परत जो काय डुप्लिकेट डेटा करते मॉडेलला तेच परत शिकेल. सेकंड, इन्क्रीज द साईज ऑफ द डेटा सेट विच मे स्लो डाऊन द ट्रेनिंग. आणि या केसमध्ये ना तुम्ही आणखी डेटा वाढवता, आणखी सॅम्पल वाढवतात,
सो इट कॅन रिड्यूस टू नो द स्लो डाऊन द मॉडेल ट्रेनिंग. मॉडेल ट्रेनिंग जसं डेटा वाढतो तसं मॉडेल ट्रेनिंग स्लो होते. फाईन. फुटनोट Yes. जी मगाशी मी स्मोक टेक्निकसाठी सांगितली. In practice, these techniques are often used with more sophisticated methods like SMOT, which is also called as the synthetic minority oversampling technique, to create synthetic samples rather than simply duplicating existing one. Combining the undersampling and oversampling technique can also yield better result depending on the nature of the problem. So हे जे काय दोघांचे ना डिसएडव्हान्टेजेस आहेत याला ओव्हरकम करण्यासाठी मेथड जी सांगितली त्याला स्मोट टेक्निक म्हणतात. गेटिंग माय पॉईंट. सॅम्पलिंग क्लिअर झालं. Yes. रेकॉर्डिंगमध्ये पूर्ण पॉईंट्स भेटतील मी जे बोलले ते. हो सर. फाईन. हा सर. स्टील पाहिजे असतील तर हे तुमच्या ग्रुपवरती मिळून जातील. गॉट इट. Yes. येस सर. फाईन. सो कमिंग. ठीक आहे. सो इथे या अनसुपरवाइज मशीन लर्निंग. ओके. सो अनसुपरवाइज मशीन लर्निंग हां सांगा ते चालू होतं आपलं क्लस्टरिंग सोडा. अनसुपरवाइज मशीन लर्निंग. हां येस एनीवन. सो मशीन लर्निंगचे 3 टाईप्स होते. सुपरवाइज, अनसुपरवाइज आणि रिइन्फोर्समेंट. सुपरवाइज आपण माहिती आहे. अनसुपरवाइजबद्दल सांगा काय माहिती असेल तर. तर अनसुपरवाइज डेटा मॉडेलमध्ये आपल्याला डेटाला लेबल नसतात. ओके. आणि टार्गेट व्हेरिएबल्स जे काही असतात ना टार्गेट कॉलम्स ते डेटामध्ये नसतात याच्यात अनसुपरवाइज लर्निंगमध्ये. फाईन. ओके. तर पहा अनसुपरवाइज मशीन लर्निंग. अनसुपरवाइज मशीन लर्निंगमध्ये डेटा हा अनलेबल असतो. इन दिस केस नो टार्गेट कॉलम विल बी प्रेझेंट दिअर अँड इन दिस केस क्लस्टर्स आर बेस्ड ऑन दी सिमिलरिटी ऑफ द डेटा पॉईंट्स. क्लस्टर कशावरती क्लासिफाय केले जातात ऑन द बेसिस ऑफ सिमिलरिटी ऑफ द डेटा पॉईंट्स. ओके. सो अनसुपरवाइज मशीन लर्निंगमध्ये ना 2 कॅटेगरीमध्ये डिवाइड करता येते. और आय कॅन से दॅट अनसुपरवाइज मशीन लर्निंग कॅन बी कॅटेगराइज इन टू 2 टाईप्स ऑफ प्रॉब्लेम. सो फर्स्ट आहे क्लस्टरिंग आणि दुसरी आहे असोसिएशन. ओके. आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी मी पुढचे 2 पॉईंट सांगतो आहे असोसिएशनबद्दल. हे ज्यांना 3, 4, 5 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल ना तर कित्येक जणांना असोसिएशनची कन्सेप्ट आज पण माहिती नाही. यू पीपल आर लकी चॅम्प्स की ना तुम्हाला या गोष्टी आत्ताच माहिती होऊ लागल्यात ॲज अन फ्रेशर. बट असोसिएशन आणखी कित्येक जणांना माहिती नाही की कन्सेप्ट काय आणि कशासाठी वापरतात. बट यू पीपल आर गेटिंग अ चान्स टू लर्न. सो फक्त शिकून लगेच विसरू नका तर रिवाईज पण करा. सो फर्स्ट क्लस्टरिंग आणि सेकंड असोसिएशन. क्लस्टरिंगमध्ये what we are exactly doing, we are grouping of the object into clusters such that object with the most similar entities or most similarity remains the same group and it has no similarity with the object of another group. सिम्पल सांगतो. ओके. आपण क्लस्टरिंगमध्ये काय करतो वी आर जस्ट फॉर्मिंग अ क्लस्टर्स ऑन द बेसिस ऑफ सिमिलरिटी ऑफ डेटा पॉईंट्स. जे काय डेटा पॉईंट्समध्ये सिमिलरिटी असेल त्या सिमिलरिटीच्या बेसिसवर आपण वेगवेगळे क्लस्टर फॉर्म करतो. गॉट इट. Yes. Okay. Association. So in case of association, what we are exactly doing to find the relationship between the variables, the large number of databases. आपण त्या ठिकाणी associationचा यूज करतो. It determines the set of items that occurs together in data set. Third point, association rules makes marketing strategy more effective. Associationचा यूज कुठे केला जाते तर मार्केटिंग स्ट्रॅटेजीज वगैरे बिल्डअप करण्यासाठी किंवा डेव्हलप करण्यासाठी. फॉर एक्झाम्पल टायपिकल एक्झाम्पल घ्या ब्रेड बटर आणि जॅम. ओके. सो अ टायपिकल एक्झाम्पल ऑफ असोसिएशन रूल इज अ मार्केट बास्केट ॲनालिसिस. बेस्ट एक्झाम्पल आहे असोसिएशनचं मार्केट बास्केट ॲनालिसिस ज्यामध्ये ब्रेड बटर आणि जॅम कसं ते सांगतो. जो कस्टमर ब्रेड परचेस करते ऑब्वियसली ही विल गोना परचेस बटर ऑर जॅम राईट. येस. पण नुसता कच्चा ब्रेड खाणार आहे No. तो काहीतरी घेईन ना त्यासोबत. सो इट्स the association it's again related to the relationship between the variables. So that's why in association majority cases will be used in market basket analysis. So that's all comes under the association. Let it be. Then unsupervised मध्ये ना क्लस्टरिंग मध्ये टाइप्स आहेत hierarchical, partitioning. hierarchical मध्ये 2 आहेत
अल्टरनेटिव्ह आणि डिव्हिजिव्ह, आणि पार्टिशनिंगमध्ये आहे के मीन क्लस्टरिंग. ओके, सो क्लस्टरिंग मेथडमध्ये पहा कोणकोणत्या मेथड आहेत. क्लस्टरिंगमध्ये डेन्सिटी बेस मेथड, हेरार्चिकल बेस मेथड्स. हेरार्चिकलमध्ये दोनच आहेत, ॲग्लोमरेटिव्ह आणि डिव्हिजिव्ह. ओके, हे NLP मध्ये पुढे आपण डीपमध्ये पाहणार व्हॉट इज ॲग्लोमरेटिव्ह आणि व्हॉट इज डिव्हिजिव्ह. ओके, ॲग्लोमरेटिव्हमध्ये कंबाईन केलं जाते. ओके, आणि डिव्हिजिव्हमध्ये सेपरेट केलं जाते. आपण NLP मध्ये पाहू. डोंट वरी, सध्या फक्त मेथडचे नाव आणि कन्सेप्ट लक्षात असू द्या. देन थर्ड इट इज पार्टिशनिंग मेथड, आणि फोर्थ विच इज नथिंग बट द ग्रीड बेस्ड मेथड. ओके, आता क्लस्टरिंगमध्ये पहा अल्गोरिदम कोणकोणते आहेत. सो क्लस्टरिंगमध्ये अल्गोरिदम आहेत के मीन क्लस्टरिंग, देन GMM ज्याला गॉसियन मिक्सचर मॉडेल्स म्हणतात, HMM विच इज नथिंग बट द हिडन मार्कोव मॉडेल्स. देन असोसिएशनमध्ये कोणकोणते अल्गोरिदममध्ये आहात पहा. FP ग्रोथ नावाचं एक असोसिएशनमध्ये अल्गोरिदम येते ज्याला फ्रिक्वेंट पॅटर्न ग्रोथ म्हणतात. त्यानंतर RARM म्हणतात ज्याला ना रॅपिड असोसिएशन रूल मायनिंग म्हणतात. ओके, आता क्लस्टरिंग अल्गोरिदम जे का मी मगाशी सांगितले के मीन असेल, GMM असेल किंवा HMM मध्ये, त्यात एक्झॅक्टली काय होते, ओनली इनपुट आर नोन, मॉडेल ट्रेनिंग फॉर पॅटर्न अँड रिकॉग्निशन टू गेट्स द फाइंडिंग द हिडन जेम्स. तुमच्याकडनं काहीतरी इनपुट डेटा असेल फक्त. ओके, आणि आउटपुट हे तुमचं ना इन फॉर्म ऑफ क्लस्टर्स असेल ज्यामधून ना तुम्हाला इट्स लाईक हिडन जेम्स, त्यामधून काहीतरी हिडन इन्साईट तुम्हाला भेटतील आणि फायनली तुम्हाला क्लस्टर क्लिअर होऊन जातील. या डेटामधनं अशा इन्साईट्स आहेत. लास्ट टाइम शुभमचा तो प्रॉब्लेम पाहिला, कोणता इश्यू किती सिरियस आहे, त्या बेस ऑन द बेसिस ऑफ प्रायोरिटी वी वेर फॉर्मिंग द क्लस्टर्स, राईट. येस. असोसिएशनमध्ये काय करतो, इट्स रिलेटेड द रूल डिस्कवरी बाय असोसिएशन रिकमेंडेशन आर अमंग फीचर इन द डेटा. हा पॉईंट इम्पॉर्टंट नाही. असोसिएशन सध्या ना रेअर केसमध्ये तुम्ही कुणाला तर माहिती असेल आणि रेअर केसमध्ये तुम्ही कुणाला तर विचार, बट कन्सेप्ट माहिती असणं महत्त्वाचं आहे म्हणून सांगितलं आहे. फाईन. ओके सर. I hope it has been clear. Now coming to the PDF. The main difference is this. Okay, या काही कन्सेप्ट आहेत ज्या महत्त्वाचे आहेत त्या सांगतो. The main difference is that centroid is a specific point within a cluster. जे काही theoretical सांगितलं ते आतापर्यंत क्लिअर आहे. जे काय उरलं 2 मिनिट. हा सर. बाकी कोणाला डाऊट असेल तर आत्ताच विचारा. परत नाही तर सगळं स्क्रॅच पासून चालू करावं लागेल म्हणून म्हणतोय. आय होप क्लिअर असेल, शांत आहेत म्हणजे. ओके, सो कम हिअर. द मेन डिफरन्स बिटवीन is that the centroid is a specific point within the cluster, typically representing the centroid of mass or average of the data points in that cluster. मेकॅनिक्स शिकलं असेल सगळ्यांनी डिप्लोमामध्ये, मेकॅनिक्स. ओके, सो सपोज हे क्लिअर करतो, इझी जाईल तुम्हाला समजायला. सेंट्रोइड ऑफ ग्रॅव्हिटी ऐकलं असेल असं काहीतरी मेकॅनिक्समध्ये. सपोज हे असं काहीतरी आहे आणि हे ना हे तुमचं ऑब्जेक्ट आहे समजा. ओके, जस्ट ॲज तुमचा ऑब्जेक्ट आहे, हे जे काय बाउंड्री दिसते ती. ओके, आणि या बाउंड्रीचं जे काय सेंट्रॉइड आहे तो हा असेल तुमचा, राईट. जे काय वेट बॅलेन्स झालेलं असेल आणि प्रत्येक बाउंड्रीचा जो काय पॉईंट असेल तिथून या सेंटरचं डिस्टन्स इक्वल असेल, राईट. येस सर. दॅट्स वाय सेंट्रॉइड जे पूर्ण काय वेट किंवा मास त्याचं बॅलन्स झालेलं असेल ना ते इथून झालेलं असेल. क्लिअर. येस. अशोक चक्र पाहिलं असेल झेंड्यावरती तर ना सगळ्या आरे जे आहेत ना 24 आरे, त्या प्रत्येकाचा डिस्टन्स सेम आहे एकमेकापासून, सेम. जर तुम्ही गाडीचं चाक पाहिलं असेल ना तर जे काय सेंटर आहे तिथून बाकीचे जे काय असतील ना, त्याचं एक्झॅक्ट वर्ड मला आठवत नाही, तिथून जे काही साईडला जातात ना त्या सगळ्यांचं डिस्टन्स पण सेम असते. ओके, सो सांगायचं अर्थ क्लस्टरिंगमध्ये centroid is the specific point within the cluster, typically representing the center mass or average of all the data points in that cluster. So याला centroid म्हणतात क्लस्टरिंगमध्ये आपल्या. ओके, so on other hand a cluster refers to the collection of data points that are grouped together based on the some similarity criteria. मगाशी जे काय मी म्हटलं ते centroid is a key element used in clustering algorithm.
ओके, सेंट्रॉइड हा की एलिमेंट आहे जो की क्लस्टरिंग अल्गोरिदममध्ये वापरला जात आहे टू डिफाईन द रिप्रेझेंट द ईच क्लस्टर. आणि प्रत्येक क्लस्टरला सेंट्रॉइड असतोच, राईट. येस. नाव क्लासिफिकेशन अँड क्लस्टरिंग. आपण क्लासिफिकेशनमध्ये काय करत होतो, क्लास 1 क्लास 0, राईट. वी आर जस्ट पार्टिशनिंग द बिटवीन द टू कॅटेगरीज. लाईक हा कोविड पॉझिटिव्ह आहे, हा कोविड निगेटिव्ह आहे, राईट. बट व्हॉट वी आर डुईंग, आपण नाही तर कॅटेगरी करत आहोत. इथं फक्त ना आहे नाही असं सांगत होतो, एस ऑर नो. इट्स लाईक प्रोबॅबिलिस्टिक आउटपुट. बट या केसमध्ये तसं नाही. इथं जे काय कोविड पॉझिटिव्ह आहेत त्यांचा एक ग्रुप असेल, कोविड निगेटिव्ह असेल त्यांचा एक ग्रुप असेल. गॉट इट. इथं फक्त आहे का नाही सांगत होतो. इथं आहे तर त्याचा एक ग्रुप, नसेल तर एक ग्रुप. गॉट इट. येस सर. क्लस्टरिंग अँड क्लासिफिकेशन. नाव मी जे काय बोललो तेच नोट्समध्ये, काय वेगळं नाही. ओके, बट सगळ्याच गोष्टी, याचा अर्थ असा नाही की मी सगळ्याच गोष्टी नोट्समधल्या सांगितल्या. मी कित्येक गोष्टी आहेत ज्या बाहेरच्या सांगितल्या, ज्या नोट्समध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही, फक्त रेकॉर्डिंगमध्ये सापडतील. ओके. Unlabelled data. So it contains only independent variable, no target column, no training speed, no testing accuracy. Okay, and the clusters based on the similarity of the data points. K-mean clustering, PCA, principal component analysis. It is a feature extraction techniques or dimensional reduction techniques, I can say. हे पुढे पाहणार आहोत की हे काय आहे. ओके, फीचर एक्सट्रॅक्शन आणि डायमेन्शनल रिडक्शन टेक्निक्स काय आहे, प्लस PCA काय आहे हे पण पुढे आहे. डोंट वरी. हायरार्किकल क्लस्टरिंग हे क्लस्टरिंगमध्येच येते. We're gonna see K-mean clustering. Okay, we are getting clusters here on the basis of similarity of the data points. Yellow data points आहे त्यांचे क्लस्टर आहे, ब्लू डेटा पॉइंट्स आहे त्यांचे क्लस्टर आहे. So on the basis of similarity of data points, on the basis of color, we are forming the two clusters here. Got it? Clustering. येस सर. Next, स्टेप्स टू गेट क्लस्टर. इम्पॉर्टंट आहे, इंटरव्ह्यूवर क्वेश्चन विचारतो यावरती. सो फर्स्ट स्टेप, जसं KNN होतं ना तसंच, सिलेक्ट द व्हॅल्यू ऑफ K मीन्स नंबर ऑफ सेंट्रॉइड. बाय डिफॉल्ट जे काय जुनं व्हर्जन होतं सायकिट लर्नचं, त्यामध्ये जुनी व्हॅल्यू होती K इज इक्वल्स टू 3 प्रिव्हियसली. बट इफ यू चेक द करंट व्हर्जन ऑफ सायकिट लर्न, दे आर शोईंग इट्स 8. ओके, सो इफ यू एक्सप्लेन both in the manner to the interviewer, it again your plus point. But just remember current value is 8. म्हणजे 2 वर्षाखाली त्याची व्हॅल्यू काहीतरी 3 दाखवायचा, K इज इक्वल्स नंबर ऑफ क्लस्टर. बट नाव इट्स शोईंग 8. ओके, सो फाईन. जस्ट रिमेंबर while calculating or getting the, just remember one thing more, की ज्यावेळेस ना तुम्ही स्टेप्स कॅल्क्युलेट करतात त्यावेळेस ना Kच्या दोन्ही व्हॅल्यू होतात. सो फर्स्ट व्हॅल्यू ऑब्वियसली इट विल बी द 3, विच इज द प्रिव्हियस सायकिट लर्न व्हर्जन शोईंग when K is equals to 3, it is the previous one version. The current version of scikit-learn shows that K is equals to 8. Got it? Which is nothing but the number of centroids. Okay, fine. Then select the K centroid. First, select the value of K, which is nothing but the number of centroid. Okay, after that, selecting the K centroid. Next, calculate the distance between the centroid and all the data points. Okay, जो काही तुमचा सेंट्रॉइड असेल तिथून, एक मिनिट परत दाखवतो. इथं नाही चालणार पेन. ठीक आहे, इथं दाखवतो, नंतर मी क्लिअर करतो. सपोज हा राऊंड ऑब्जेक्ट आहे जस्ट ॲज, ठीक आहे, आणि हा तुमचा सेंटर आहे, सेंट्रॉइड म्हणा. ठीक आहे, कॅल्क्युलेट डिस्टन्स बिटवीन द सेंट्रॉइड अँड ऑल द डेटा पॉईंट्स. इथून जे काही डेटा पॉईंट्स असतील ना तुमची इकडं तिकडं, त्या सगळे पासूनचं ना डिस्टन्स कॅल्क्युलेट करायचं हे काम करेल. ओके, या सेंटरपासून अप टू जिथे जिथे डेटा पॉईंट्स आहेत तिथून तिथपर्यंत डिस्टन्स कॅल्क्युलेट करायचं काम सेंट्रॉइडचं आहे. फाईन, गॉट इट? देन ओके, कॅल्क्युलेट द डिस्टन्स बिटवीन द सेंट्रॉइड अँड ऑल द डेटा पॉईंट्स. असाइन ईच डेटा पॉईंट्स टू द क्लोजेस्ट स्ट्रक्चर, आय मीन क्लोजेस्ट टू द सेंट्रॉइड. आता डिस्टन्स कॅल्क्युलेट केलं, नेक्स्ट स्टेप काय आहे तर ना प्रत्येक जे काही डेटा पॉईंट्स आहेत ते ना सेंट्रॉइडच्या क्लोजेस्ट आणून बसवायचे. ओके, सपोज जस्ट ॲझ्युम की आता इथं काहीतरी डेटा पॉईंट्स आहे, ॲक्च्युली असे येत नाहीत, डॉट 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 येतील, बट मी तुम्हाला समजण्यासाठी हे करून दाखवतो आहे. सपोज हे सेंट्रॉइडच्या जवळ असे कुठेतरी असाइन झाले प्रत्येक डेटा पॉईंट्स. ओके, देन नाव अपडेट द व्हॅल्यू ऑफ सेंट्रॉइड बाय टेकिंग द मीन ऑफ क्लस्टर डेटा पॉईंट्स. ओके, आता जो काही क्लस्टरचा मीन आहे, ओके, सी वन थिंग अगेन,
आता हे जे काय सेंट्रॉइडची सेंटरची व्हॅल्यू होती, ओके. आता जे काय क्लस्टरचे डेटा पॉईंट्स आहेत याचा आपण मीन घेणार सगळ्यांचा, जो काय मीन येतो तो, ओके. आणि त्यानुसार तुम्ही सेंट्रॉइडची व्हॅल्यू अपडेट करा, इकडची तिकडं मूव्ह होऊ शकते, ओके. सो कीप इटरेटिंग द सेम प्रोसिजर अंटिल देर इज अ अनचेंज सेंट्रॉइड व्हॅल्यू. सेम प्रोसिजर तुम्ही परत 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 करत राहा जोपर्यंत तुम्हाला सेंट्रॉइडची व्हॅल्यू कॉन्स्टंट भेटणार नाही तोपर्यंत. अँड ॲट द लास्ट यू विल फायनली गेट द क्लिअर क्लस्टर. गॉट इट? येस हे सर. तेच आहे, लाईक इनिशियली तुमची C1 असेल, नंतर तुम्ही मीन वगैरे घेतलात ना तर व्हॅल्यू पोझिशन चेंज होऊ शकते. तेच आहे, Cचं C2 झाला. गॉट इट? येस. येस सर. ओके. कोणी वाचा तरी ॲडव्हान्टेजेस, मी एक्सप्लेन करतो. कोणी वाचा अनसुपरवाइज्ड मशीन लर्निंग ॲडव्हान्टेजेस फास्ट वाचायची तरी first- एक्सप्लेन करायचं नाही. हां, First, use for more complex tasks compared to supervised machine learning. Second, unsupervised learning is perfect as it is easy to get unlabeled data प्रेफरेबल. in preferable as it is easy to get unlabeled data in comparison to labeled data. ओके. सो पहा, अनसुपरवाइज्ड मशीन लर्निंगचे ॲडव्हान्टेजेस आहेत काय. सो फर्स्ट वन, युज्ड फॉर द मोर कॉम्प्लेक्स टास्क कम्पेअर्ड टू सुपरवाइज्ड मशीन लर्निंग. ओके. सुपरवाइज्ड मशीन लर्निंगमध्ये नॉर्मल टास्क वगैरे इझिली परफॉर्म केले जातात, बट जिथे टास्क ना कॉम्प्लिकेटेड बनतात अशा केसमध्ये अनसुपरवाइज्ड मशीन लर्निंग यूज करतात, ओके. Second, unsupervised machine learning is preferable as it is easy to get the unlabeled data in comparison to labeled data. Okay, so labeled data मध्ये ना भरपूर गोष्टी हेक्टिक होत्या. We are going to just calculate the price of bike or the car like in numbers like 1 लाख 2 लाख 3 लाख किंवा असे काहीतरी नंबर्स होते, रँडम्स नंबर होते, ओके. बट इथं अनसुपरवाइजमध्ये तसं काही नाही. देअर शुड बी नो कंटिन्युअस व्हॅल्यू हिअर ओनली द कॅटेगरिकल डेटा इंडिरेक्टली, नॉट एक्झॅक्टली द कॅटेगरिकल डेटा, बट देअर विल बी नो लेबलच नाही त्या डेटामध्ये, फक्त क्लस्टर असतील वेगवेगळे. मग असे जे फॉर्म केले दाखवले तसे. एक तर ना महागड्या गाड्यांचं क्लस्टर असेल, एक मिडियम कॉस्ट असणाऱ्याचं आणि एकदम स्वस्त असणाऱ्या गाड्यांचे क्लस्टर असतील. तिथे कंटिन्युअस व्हॅल्यू तुम्हाला पाहायला भेटणार नाही. यू विल गेट ओनली द क्लिअर क्लस्टर्स इथे, ओके. नेक्स्ट, डिसएडवांटेजेस. इंट्रिन्सिकली मोर डिफिकल्ट दॅन द सुपरवाइज्ड मशीन लर्निंग ॲज इट डज नॉट हॅव करस्पॉन्डिंग आउटपुट, ओके. सी पहा, डीप लर्निंगमध्ये आपल्याला मशीन लर्निंगमध्ये कसं असायचं, सुपरवाइज मध्ये जर तुम्ही गाडीचं स्पेसिफिकेशन टाकत असाल किंवा टेक्निकल स्पेसिफिकेशन जर एंटर करत असाल ना, तर यू विल गेट द एक्झॅक्ट द प्राईस ऑफ द व्हेकल और द प्राईस ऑफ द बाईक असेल किंवा 4 व्हीलर, ओके. बट या केसमध्ये क्लस्टरिंगमध्ये तुम्हाला बाईक वगैरे एक्झॅक्ट काही, आय मीन त्याची बाईक असेल, 4 व्हीलर असेल, 2 व्हीलर असेल, काही असे ना, त्याची एक्झॅक्ट तुम्हाला कॉस्ट भेटणार नाही. फक्त हे सांगेन की हो हे ना महागड्या गाड्यांच्या कॅटेगरीमध्ये आहे, हे हाय मिडियम लो कॅटेगरीमध्ये असेल, असं काहीतरी सांगेल. एक्झॅक्ट नंबर तुम्हाला देणार नाही. सो दॅट्स वाय आय कॅन से रिझल्ट्स आर लेस ॲक्युरेट ॲज कम्पेअर टू सुपरवाइज्ड मशीन लर्निंग. गॉट इट? एक्झाम्पल्स or the application. It's actually the application. So application will be academic performance on the basis of like grade A, B जे काय असेल ते. सो तुमचे जे काय मार्क्स असतील त्यावर जसे तुमचे क्लस्टर फॉर्म केले जातात ना, 40% पर्यंत पास किंवा 40%च्या पुढचे पास, ओके. 60च्या नंतर पुढे फर्स्ट क्लास, 60 ते 65च्या मध्ये जे काय त्यांना फर्स्ट क्लास, 75च्या पुढे डिस्टिंक्शन, ओके. हे क्लस्टर जसे फॉर्म केले जातात तसंच लाईक बॉलर वेगळे असतील, बॅटिंग करणारे वेगळे असतील, इथं जसे क्लस्टर फॉर्म करता येतात तसेच इट्स अगेन पार्ट ऑफ क्लस्टरिंग इन डेटा सायन्स. देन डायग्नोस्टिक सिस्टम, देन सर्च इंजिन. गुगलवरती जे काय तुमचं सर्च इंजिन आहे त्यावरती ना गोष्टी क्लस्टर केली जातात. हे सर्चेस याबद्दलचे आहेत, ते सर्चेस त्याबद्दलचे आहेत, असे क्लस्टर्स ना प्रॉपरली फॉर्म केले जातात. फोर्थ आहे वायरलेस सेन्सर नेटवर्क. इट्स अगेन अ पार्ट ऑफ क्लस्टरिंग. क्लिअर? हा सर. आणखी नंबर ऑफ क्लस्टर काढायचे असेल तर आणखी 2 मेथड्स आहेत. फर्स्ट आहे एल्बो मेथड, आपण पुढे पाहणार आहोत, ओके. कारण एल्बो मेथड यासाठी म्हटलं जातं की त्याचा शेप ना तुमचा एल्बो बघा आहे का प्रत्येकाला? ओके. सो जसं एल्बोचा शेप आहे ना तसाच ना त्या डायग्रामचा शेप आहे. सो म्हणून त्याला एल्बो मेथड म्हणतात. आपण ते पाहणार नेक्स्ट लेक्चरमध्ये, ओके. देन सिलॉट ॲनालिसिस, ओके. सिलॉट ॲनालिसिसचे रेंज आहे ते 1 to -1 येते. NLP मध्ये पण सेम कन्सेप्ट आहे, डोंट वरी. सो सिलॉट इज अ मेजर ऑफ हाऊ सिमिलर डेटा पॉईंट्स
is within the cluster, means cohesion, compared to the other cluster separation. Have you heard about the cohesion and adhesion concept in physics? No. डिप्लोमा Yes, फर्स्ट sir. इयर आणि डिग्री फर्स्ट इयर फिजिक्समध्ये कोहेजन आणि ॲडिजन, लिक्विड मॉलिक्यूल, एक बीकर होतं, आठवतंय? हा सर. बाकी बाकी कोणाला आठवते का कोहेजन ॲडिजन? नो सर. ठीक आहे. सो कोहेजन इज नथिंग बट दोन ना जे काही सिमिलर मॉलिक्यूल आहेत, सिमिलर प्रॉपर्टी असतील किंवा सारखे असतील, त्यामधलं अट्रॅक्शन इज नथिंग बट द कोहेजन. ॲडिजन म्हणजे दोन वेगळे असतील ना मॉलिक्यूल, तर त्यामधलं जे काही अट्रॅक्शन आहे त्याला ॲडिजन म्हणतात. असंच आहे ना काहीतरी पुष्कर? येस सर. ओके. सो कोहेजन आणि ॲडिजन फ्लुइड मेकॅनिक्सला पण होतं आय थिंक हे, आणि फिजिक्समध्ये पण होतं कोहेजन ॲडिजन. फाईन. सो हे फक्त मेकॅनिकल नाही, बाकी पण ब्रांचेसला होतं, कारण फर्स्ट इयरला फिजिक्स कॉमन होतं आणि मेकॅनिक्स पण कॉमन होतं. फ्लुइड मेकॅनिक्स आहे ते सिव्हिल आणि मेकॅनिकलला होतं. ठीक आहे. सो जे काय तुम्ही शिकतात ना, म्हणून म्हणतात माणसाने कधीही शिकले ना कधीच वाया जात नाही, त्या विषयात कुठं ना कुठं कसं ना कसं कामाला येतं. ओके. आता एखाद्याला शिकायचीच इच्छा नसेल, शिकायचीच आवड नसेल, समोर एखाद्यानं अक्षरशः काठी घेऊन जरी बसलं म्हणला आणि शिक म्हटला, पण त्याची शिकायचीच इच्छा नसेल ना, तर काही फायदा होणार नाही. ठीक आहे. सो म्हणून जे काय तुम्ही शिकाल ना लाईफमध्ये कुठं ना कुठं नक्की कामाला येईल. सो टेक इट सिरियसली. ओके. जॉब तर भेटेल आज नाही तर उद्या भेटेल. ओके. जॉब नाहीच भेटला सपोज, तर तुम्ही दुसऱ्यांना डेटा सायन्स शिकवाल. सी इवन वर्स्ट कंडिशनमध्ये ना काही बेस्ट सापडतंय. द बेस्ट एक्झाम्पल इज माय स्टोरी. ओके. द पर्सन हू लेफ्ट UPSC means by 2.567, who missed the ISRO. I was for the ISRO waiting list in 2019. ॲक्च्युली 2 जागा होत्या ओपनसाठी, सॉरी OBCसाठी. मी 2 जागा ओपनसाठी, मी OBC मधनं बिलॉंग करतो आहे. सो तिथं वेटिंग लिस्टला राहावं लागलं, इवन दो आय हॅव क्रॅक्ड द प्रिलिम्स. अँड पुढे वेटिंग लिस्ट, इंटरव्ह्यू जरी क्रॅक होत असेल तरी वेटिंग लिस्टला राहावं लागलं. फाईन. देन गेटचा 74.21 आला. इवन दो आय एम एलिजिबल टू गेट द MTech in IITs, बट टू बी अ पार्ट ऑफ IIT आय नेवर सपोज टू बी. किंवा प्लॅन पण नव्हता. सो प्लॅन एकच होता, इधर गव्हर्मेंट जॉब और द प्रायव्हेट जॉब. सो फर्स्ट तर ट्राय केलं होतं ISRO आणि UPSC मीन्स झाली. दॅट्स वाय आय लेफ्ट एव्हरीथिंग अँड स्टार्टेड विथ द प्रायव्हेट सेक्टर. द मेन रिझन और मेन मोटो टू स्विच माय मेन बॅकग्राऊंड to from mechanical to IT or mechanical to data science. ज्या दिवशी पूर्ण हे घडलं ना की एवढं बेस्ट देऊन पण हे रिझल्ट असे येतात ना कोअरमध्ये, मे बी डेस्टिनीच्या मनात नसेल किंवा काही मिस्टेक्स झाले असतील, लेट इट बी. बट इट वॉज माय फर्स्ट अटेम्प्ट आणि आय थिंक आय हॅव स्टार्टेड माय प्रिपरेशन इन 2018ला पास आउट होतो. सो मे 2018मध्ये आय थिंक 4 जूनला, येस 3 की 4 जूनला मी फर्स्ट बॅच जॉईन केली होती एट प्रिलिम्स मेड इझी ॲट हैदराबाद लोकेशन फॉर IES ESC टेक्निकल UPSC. 3 जूनची बॅच जॉईन केली होती 2018ला. आणि मी प्रिपरेशन किंवा सगळे एक्झामचे अटेम्प्ट दिले होते अप टू एप्रिलपर्यंत, एप्रिल 2019, अप्रॉक्सिमेटली 1 इयर. ओके. आणि मी माझा फर्स्ट जॉब जॉईन केला होता 17 और 19 जुलै 2019. ओके. सो इफ यू चेक द गॅप बिटवीन मी ज्या दिवशी लास्ट एक्झाम दिली आणि ज्यावेळेस मी फर्स्ट जॉब जॉईन केला, दिस लेस गॅप, लेस दॅन 6 मंथ, एप्रिल मे जून जुलै, राईट, 3 to 4 months अप्रॉक्सिमेटली. सो तुम्ही ज्या क्लासला 6 महिने लावतात ना त्या गोष्टी मी सगळ्या 3 महिन्यात ग्रास्प केल्या होत्या. बट स्टील आय वर्क विथ इन अ टीचिंग प्रोफेशन अँड डिफरंट सेक्टर्स. लेट इट बी फाईन. दॅट इज नो पार्ट ऑफ द टेलिंग द स्टोरी हिअर. ओके. सो सांगायचा उद्देश हा आहे की तुम्ही काही शिकलात ना पुढंच वाया जात नाही. ओके. आणि इट्स अप टू की तुम्ही गोष्टी तशा कशा इम्प्लिमेंट करू शकतात. इवन दो सिच्युएशन किती जरी वर्स्ट असेल, किती जरी निगेटिव्ह असतील, तर तिथं काही ना काही नक्की पॉझिटिव्ह भेटेल, म्हणजे शिकायला भेटेल. अँड कमिंग टू द मेन पॉईंट नीड टू बी हायलाईट की इकडे इचं रिझन काय होतं. ज्या दिवशी एवढं सगळं घडलं ना, एवढं बेस्ट देऊन पण असं होते. आय वॉज द टॉपर ऑफ शिवाजी युनिव्हर्सिटी, मेरिटियस स्टुडंट फ्रॉम द शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर. ओके. ॲट द टाईम ऑफ डिप्लोमा आय वॉज द कॉलेज टॉपर. ओके. पहिल्यापासून रेकॉर्ड तसंच आहे ॲज लाईक टॉपर. सो एवढं करून जर असं होत असेल ना,
आणि एवढे एफर्ट घेऊन पण जर शेवटी रिझल्ट असे येत असतील तर गरज नाही अशा फील्डमध्ये राहायची आणि अशा फील्डमध्ये बेस्ट देण्याची. सो दॅट वॉज माय डिसिजन अँड ऑन दॅट डे आय हॅव टेकन डिसिजन की आता असं 360 डिग्री टर्न घ्यायचं, जेणेकरून मी जर टर्न बॅक माझ्या पास्टकडे केलं तरी आय नेव्हर रिमेंबर की ना मी तो होतो किंवा मी त्या बॅकग्राऊंडचा आहे ज्यानं मेकॅनिकलमध्ये बी.टेक केलं होतं. पुढे जे काय आय टीमधले आहेत ना मी त्यांना ट्रेन करतो आहे ॲज कार्पोरेट ट्रेनर म्हणून. जे आय टीमध्ये वर्क करतात, जे आय टीमध्ये इंटरेस्टेड आहेत वर्क करण्यासाठी, त्यांचे इंटरव्ह्यूज घेतो, त्यांना शिकवतो आहे ॲज अ कार्पोरेट ट्रेनिंग म्हणून काम करतो आहे. प्लस स्वतःच्या प्लॅटफॉर्मवरती पण शिकवतो आहे. ओके, प्लस दुसऱ्याच्या प्लॅटफॉर्मवरती पण मेंटर म्हणून काम करतो आहे. कधी कधी टीचिंगला पण जातो आहे, कधी कधी गेस्ट लेक्चरला पण जातो आहे. ओके, अपार्ट फ्रॉम दिस करंटली वर्किंग ॲज अ सिनियर डेटा सायंटिस्ट विथ अ बिग फर्म. लेट इट बी. हे सगळं व्यवस्थित आहे. प्लस कधी कधी कार्पोरेट ट्रेनर म्हणून पण कंपनीमध्ये काम भेटतात. इंटरव्ह्यूवर असेल, लॉट ऑफ थिंग्स आर देअर. ओके, बट नो वन थॉट अबाउट इट की माझं बॅकग्राऊंड हे असेल की आय एम फ्रॉम द मेकॅनिकल इंजिनिअरिंग. नेव्हर थॉट. कारण आय टीच्या लोकांना इवन दो द फ्यू पीपल्स फ्रॉम माय टीम ऑर द सिनियर्स आर कोर आय फ्रॉम आय टी. बट ज्या काही कन्सेप्ट आहेत ना त्या कन्सेप्ट आत्ता आपण ना आम्ही एकमेकांना समजावून सांगतो किंवा मी समजावून सांगतो. ओके, फ्यू पीपल्स फ्रॉम आय आय टी. माझ्या टीममध्ये असे भरपूर आहेत लोक की ज्यांना आय आय टीपासून बिलॉंग करतात. ओके, आहेत. सो आम्ही पण ना त्यांना काही गोष्टी समजावून सांगतात. सो असं नाही की आय आय टीचे आहेत तर त्यांचे ब्रेन 1300 ग्रामचे नाही 2000 ग्रामचे असतात. नथिंग लाईक दॅट. ओके, त्यांचे पण ब्रेन तेवढेच असतात. ओके, आपला फक्त पाहायचा दृष्टिकोन वेगळा आहे. सो आम्ही पण त्याला काय सांगतो किंवा आय आय टीवाल्यांना सांगतो हे असं नाही ते तसं आहे. ओके, सो इट्स हॅपन. कमिंग टू द मेन पॉईंट, तुम्ही ना जिथं आहात ना तुम्ही बेस्ट द्या. बाकी रिझल्टचं ना टेन्शन घेऊ नका. रिझल्ट वॉट एव्हर इट विल बी. ओके, तुमचे एफर्ट तुम्ही ना प्रामाणिकपणे करा. रिझल्ट आज नाही तर उद्या भेटतील. ओके, देअर माइट बी लेट बट रिझल्ट एके दिवशी नक्की येतील. ओके, कम हिअर. सिलॉट अनालिसिस. रेंज 1 to -1 असेल. Silhouette is a measure of how similar data points is within the cluster, means the cohesion. Okay, similarity or similar. Okay, compared to the other cluster separation. Okay, formula है S of I is equals to B of I minus A of I max of A of I into B of I. आता meaning पहा, S I stand for Silhouette coefficient of the data point I. Okay, AI, it is the average distance between I and all the other data points in the cluster which I belongs. Okay, see, हे तुमचं क्लस्टर आहे. ओके, A1 म्हणजे हा कोणता तरी सपोज एक पॉईंट आहे. इज दी ॲव्हरेज डिस्टन्स बिटवीन, सिम्पल ए म्हणतो या. ओके, ए पॉईंट आहे, नॉट ए ऑफ 1, सिम्पल ए आहे समजा. इट इज द ॲव्हरेज डिस्टन्स बिटवीन आय अँड ऑल द अदर डेटा पॉईंट्स इन द क्लस्टर. आता जे काय आहे पहा, अदर जे डेटा पॉईंट्स असतील, इकडं असतील असे मल्टिपल डेटा पॉईंट्स इकडे स्कॅटर्ड असतील किंवा पसरलेले असतील. या सगळ्या डेटा पॉईंट्सचं ना याचं ॲव्हरेज डिस्टन्स असेल यापासूनचं. सो दॅट्स वाय आय मेन्शन इट इज ॲव्हरेज डिस्टन्स बिटवीन द आय अँड ऑल द अदर डेटा पॉईंट्स इन ऑल द अदर डेटा पॉईंट्स. आणि जे काही ह्याचं आन्सर येतं ना किंवा जे काही ह्याचं आउटपुट असेल त्यालाच ए ऑफ आय म्हणतात. आय स्टँड फॉर डिस्टन्स, ए इज नथिंग बट अ पॉईंट. Okay, so finally AI. B of I, it will be again same. It is the average distance from I to all centers which I doesn't belong. Okay, अशा क्लस्टरपासून जे की ना याचा अर्थार्थी काही संबंध नाही, अशा क्लस्टरपासून म्हणजे बाहेरचं क्लस्टर. ओके, ऑल क्लस्टर टू विच आय डज नॉट बिलॉंग. ओके, आय त्यापासून बिलॉंग करत नाही ते डिस्टन्स बी ऑफ आय पकडलं जाईल. मॅक्स ऑफ हे जे काय असेल ना ते फायनल तुमचं डिनॉमिनेटरला आहे आणि जे काय सबस्ट्रॅक्शन असेल वजाबाकी ते न्यूमरेटरला असेल. आणि फायनली जो काय तुमचा रेशो असेल तो तुमचा एस ऑफ आय असेल. इट्स नथिंग बट द सिलॉट अनालिसिस पूर्ण आहे. एन एल पीमध्ये डीपमध्ये आहे. फक्त सध्या माहिती सुद्धा की 2 मेथड आहेत क्लस्टर टू गेट द नंबर ऑफ क्लस्टर. फर्स्ट इज एल्बो मेथड अँड अनदर विच इज सिलॉट अनालिसिस. सो हे क्लस्टरबद्दलच आहे. टोटल जसं म्हटलं की वी फॉर्म द क्लस्टर्स ऑन द बेसिस ऑफ सिमिलरिटी ऑफ डेटा पॉईंट्स. सो इथं सिमिलरिटी काय आहे तर कलर आहे. ओके, सो इथं ग्रीन क्लस्टर असेल, इथं येलो असेल, इथं ब्ल्यू असेल, इथं रेड क्लस्टर असेल. सो टोटल इथं किती क्लस्टर आहेत? 4, राईट. 4 कलर्स 4 क्लस्टर सेम. आता हे इनिशियल सेंट्रॉइड हे इथं असेल. मग अशी आठवते टू गेट द हाऊ यू गेट द सेंट्रॉइड किंवा क्लस्टर कसे घ्यायचे
तर इनिशियल व्हॅल्यू अशी काहीतरी असेल. ओके, नंतर जसं जसं तुम्ही मीन घेतात, ओके, डिस्टन्स कॅल्क्युलेट करतात, तसं तसं ते सेंटरना मूव्ह होते आणि फायनली एक्झॅक्ट पोझिशनला येते. राईट, सो एकदम नंतर सेंटरला येईल. गॉट इट? येस सर. इनिशियल सेंट्रोइड आणि हा फायनल सर. सेंट्रोइड. नेक्स्ट, या दॅट्स इट. इट्स ऑल अबाउट नो द थेअरी फॉर क्लस्टरिंग. उद्या कोडिंगचा पार्ट असेल थोडा. चालेल? चालेल सर. हा अभ्यास करा, सर. अभ्यास करा. वेळ बिलकुल वाया घालू नका. आत्ता पण सांगतोय, टाईम कमी आहे तुमच्यासमोर. मी अख्खं कॅलेंडर मांडले, तुमचा डिसिजन घेतला होता. असे तुम्हाला जर गिवअप करावं असं वाटत असेल ना, फक्त एकच ना स्वतःला रिमाइंडर द्या किंवा परत परत आठवण करून द्या की जर गिवअपच करायचं होतं ना, तर मी क्लास का जॉईन केला होता. जस्ट आस्क युअरसेल्फ अ सिंगल क्वेश्चन. जर गिवअपच करायचं होतं ना, तर क्लास जॉईन करायची काय गरज होती. जर टाईमपासच करायचं होतं ना, तर क्लास जॉईन करायची काय गरज होती. जर करिअर्स दुसरीकडेच करायचं होतं तरी इथं बॅच लावून बसायची काय गरज होती रात्री 10-12 वाजता. तर एवढं सगळं करायचंच तर तुम्ही शांत का आहात मग? का म्हणजे एकतर तुम्ही स्वतःला धोका देतायत किंवा मग मला देतायत. सो टेक इट सिरियसली, टेक इट ऑन प्रायोरिटी, स्टडी करा. आय नो सी देअर विल बी प्रॉब्लम. आय एम नॉट सेइंग दॅट तुमचं लाईफ एकदम चिलमध्ये असेल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालतात, असं पण नाही. आय कॅन अंडरस्टँड देअर विल बी लॉट ऑफ प्रॉब्लेम्स, देअर विल बी लॉट ऑफ डिफिकल्टीज, बट सगळं इझी असेल ना तर कोणी पण ना त्या गोष्टी करून जाईल. ओके, जर प्रॉब्लेम्स असतील, कॉम्प्लेक्सिटी असतील, डिफिकल्ट असेल, तरच त्या गोष्टीमध्ये ना त्या गोष्टी करून दाखवण्यात खरीतरी म्हणजे काहीतरी मजा आहे. राईट, अदरवाईज सिम्पल असेल तर कोणी करून जाईल. मग ते आयरागैर आपण कोणी करेल. आय नो प्रॉब्लेम्स आर पार्ट ऑफ लाईफ, सो लेट इट बी ॲज अ पार्ट ऑफ लाईफ. तो प्रॉब्लेम आहे म्हणून अख्खं लाईफला ना एक बिग प्रॉब्लेम असं या अप्रोचनं बघू नका. लाईफचा पार्ट आहे प्रॉब्लेम, म्हणून असू द्या, हँडल करा तसं. एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रॉब्लेम ना फक्त दोनच लोकांच्या आयुष्यात नसतात. एक ते जे जमिनीच्या ना 6 फूट खाली राहतात आणि दुसरे जे जमिनीच्या 6 फूट वर राहतात. गॉट इट? जे Yes. जिवंत आहेत त्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहे, जे जमिनीवर आहेत ना त्यांच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम आहेत. जे जमिनीवरती राहत नाहीत, एकतर जे खाली राहतात किंवा वर राहतात, म्हणजे जे जिवंत नाहीत, अशा लोकांच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम नाही. बाकी जे जिवंत आहेत त्या प्रत्येकांच्या आयुष्यात प्रॉब्लेम आहेत. सो प्रॉब्लेम्स आर पार्ट ऑफ लाईफ, सो लेट इट बी अँड लिव्ह ऑर टेक इट ॲज अ पार्ट ऑफ लाईफ. कारण जर प्रॉब्लेम असेल तर इट्स लाईक यू पीपल आर लाईव्ह. ओके, ते ECGचा ग्राफ पाहिला आहे. जर स्ट्रेट लाईन आली ना तर इट शोज दॅट की डेड आहे पर्सन. पण ती स्ट्रेट लाईन जर अप डाऊन अप डाऊन अप डाऊन होत असेल तर इट्स इंडिकेट्स दॅट द पेशंट इज स्टील अलाइव्ह. लाईफचं तसंच आहे. लाईफमध्ये जर अप डाऊन्स असतील ना, इट इंडिकेट्स दॅट यू आर ना स्टील अलाइव्ह. ज्यावेळेस तुमचा लाईफ ना स्टेबल होऊन जाईल, आत्ता सांगतो, ज्यावेळेस तुमची लाईफ ना स्टेबल होऊन जाईल त्यावेळेस ना यू पीपल विल गोइंग टू डाय. तर जस्ट ॲझ्युम इट. ओके, मी असं म्हणतोय की तुम्हाला महिन्याला बसून तुम्ही काहीच नाही काम करायचं, फक्त बसून राहायचं. महिन्याला तुम्हाला 2 लाख अकाउंटला दे. सी इनिशियली तुम्ही हो म्हणाल, ओके 1-2 महिने सगळं व्यवस्थित वाटेल, बट काही दिवसांनी या गोष्टींना बोर व्हायला लागते. अरे काहीच नाही, दररोज जे आहे तेच चालू. सो यू विल डेफिनेटली गोना डाय. कारण माणसाला सहज भेटलेल्या गोष्टी आयुष्यभर पचत नाहीत, पण जे मेहनतीला पचतंय ना ते आयुष्यभर सोबत राहते. हा डायलॉग माझा नाही, एक जणाचा आहे. इट जस्ट हॅविंग द 8 years ऑफ चाइल्ड अँड ही टोल्ड मी. त्याशी जसं शुभने डायलॉग सांगितलं ना, हा तसाच एक जण डायलॉग सांगितला होता. सो ही स्टील दॅट, आय थिंक आय डोंट एक्झॅक्टली रिमेंबर, बट त्यानं ती लाईन सांगितली होती. सो तो बोलला की जे नशिबाने मिळते किंवा जे लवकर भेटते ना ते ना लाईफ टाईम टिकत नाही. ओके, ते आज ना उद्या हातातून कोणीतरी हिरावून घेऊन जाईल किंवा नशिबातनं निघून जाईल. ओके, बट जे तुम्ही मेहनतीनं कमवतात, ओके, जिथं घाम कमवतात ना त्या गोष्टी मात्र आयुष्यभर तुमच्यासोबत राहतील आणि मरणानंतर पण ना त्या गोष्टींसोबत ना तुमचं नाव जोडलं जाईल, जर मेहनतीने कमावलेलं असेल तर. ओके, जर अशाच नशिबानं गोष्टी भेटल्या असतील तर आज आहेत, उद्या नाहीत. सो जर गोष्टी इझिली भेटत असतील पण तर तुम्ही पण त्या डायजेस्ट करू शकणार नाही. यू विल डाय, नॉट गोइंग टू डायजेस्ट. लास्ट एक स्टोरी सांगतो, खूप महत्त्वाची आहे. सो आय थिंक जर कोणी अप्स अँड डाऊन्स फील करत असेल, माईट बी देअर आर प्रॉब्लेम, आय नो की मी प्रत्येकाच्या लाईफमध्ये जाऊन ना काय चालू आहे पाहू शकत नाही. ओके, बट एक स्टोरी सांगतो, मी कुठेतरी वाचली होती किंवा ऐकली होती. सो लिसन केअरफुली. ओके, खूप महत्त्वाचं आहे.
what I will do, I will just turn on the caption. इंग्लिश आहे, सो त्यामुळं जर कुठं स्टक झालं असेल ना तर तुम्हाला कॅप्शनमध्ये पाहता येईल तुम्हाला. Okay. Science says that the amount of semen that is released once an adult healthy male has intercourse contains 400 million sperm. So according to the logic, if the amount of sperm found a place in the womb of girl, then 400 million babies would be created. This 400 million sperm running like a crazy towards the mother uterus. Only 300 to 500 sperms get survived, and the rest he dies of exhaustion or defeat on the way. There are 300 or 500 sperm which have been able to reach the ovum. Only one of them, a very strong sperm, fertilize the ovum or take a seat into the ovum. That lucky sperm is you or me or all of us. Have you ever thought of this great war? When you ran, there is no eyes, no hands, no feet, no head, yet you won the race. When you ran, you didn't have a certificate, you didn't have the brain, but you finally won. You had no education when you ran, no one helped you, but still won. You had a destination when you ran, and you ran with a single mind, aiming at the destination, and you won at the end. After that, many babies are lost in the mother's womb, but you are not dead. You have completed 10 full months. Many babies die at the birth, but you survived. Many babies die in the first 5 years of life, but you still alive. Many children die in malnutrition. Nothing happened to you. You people are still alive. Many have left the world on the way growing up, but you still alive. And today, you are panic when something happens. You get frustrated, but why? Why do you think you lost? Why have you lost confidence? Now you have friends, siblings, certificates, and everything. There are hands, feet, brain, there is education, and there is no your intelligent brain to plan everything. There are people to help and guide you, yet you have lost your hope. When you did not given up on the first day of life, fighting to the date of 400 million sperm, he has won the competition alone, without any help, running to the continuously. Why do you break down when something happens? Why do you collapse when something bad happens? Why do you say, I don't want to live? Why do you say, I have lost? Why do you say, it's not possible for me? It's possible to highlight thousands of things such as, but why are you still frustrated? Why would you lose? Why rate? You win in the beginning, you win in the end, you win in the middle. Give yourself time, ask yourself what talent you have, and never give up. Remember always, who are you? That's it. Hello? Hello, sir. Yeah, that's Yes, it for sir. today. Yes, sir. So we'll stop here. See you on tomorrow. सर एक डाऊट होता, Personal? पटकन सांगा तेवढं. आपल्या याच्याबद्दल आहे मॉडेल